वेलकम टू रश्मीज रसोई। आपण अलिबागला किंवा कोकणात फिरायला गेलो का सर्वांनाच मासे खायची इच्छा होते आणि त्यात प्रॉन्स म्हणजे सर्वांच्याच आवडीचा विषय। म्हणून आज मी तुम्हाला अलिबाग स्पेशल असं आपल्या आगरी कोळी पद्धतीने प्रॉन्स थाली कशी बनवायची ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राइब करा। आगरी कोळी पद्धतीचं प्रॉन्स थाली बनवण्यासाठी सर्वात आधी आज आपण प्रॉन्सचं कालवण बनवणार आहोत। कोलंबीचं कालवण बनवण्यासाठी गॅसवर आपण हे पातेलं गरम करत ठेवलं आहे। 2 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं। सर्वात आधी फोडणीला आपण हा चेचलेला लसूण घालूया। नंतर अगदी मीडियम साईजचा कांदा घेतलाय, तो फोडणीला घालते। लसूण आणि कांदा तेलावर शिजवून घ्यायचा आहे। कांदा पण तेलावर छान शिजवून झाला आहे। आता ह्याच्यामध्ये हळद, नंतर हा घरचा आगरी कोळी मसाला आहे, 1.5 चमचा घेतला आहे। अर्धा चमचा हळद आणि 1.5 ते 2 चमचे आपल्या तिखटीप्रमाणे आपण मसाला वापरू शकतो। हळद आणि मसाला तेलावर छान परतून घेऊया। परतून झालं की 4 चमचे हे सुकं खोबऱ्याचं वाटण आहे ते आपण ॲड करणार आहोत। त्या वाटणामध्ये हे बघा सुकं खोबरं आपण खिसून भाजून घेतलंय, लसणाच्या पाकळ्या आणि आल्याचा तुकडा, पाणी न घालता आपण हे वाटण मिक्सरला फिरवून घेतलं आहे। आता वाटण पण हळद मसाल्यासोबतच छान परतून घेऊया, म्हणजे ना आपल्या कालवणाला चांगली तरी येते। आता साफ करून घेतलेल्या ह्या कोलंब्या आहेत ते आपण ॲड करणार आहोत। कोलंब्या घातल्यावर हे बटाट घेतले, अगदी एकच बटाट वापरणार आहे आणि बटाट टोटली ऑप्शनल आहे। आम्ही आगरी कोळी लोक नॉर्मली बटाट वापरतोच, म्हणून मी बटाट यूज केला आहे। 1 टोमॅटोच्या देखील फोडी करून घेतल्या आहेत। आता व्यवस्थित मसाल्यामध्ये कोलंबी आणि बटाट टोमॅटो मिक्स करून घ्यायचे। मिक्स करून झालं की ह्याच्यात आपण गरजेप्रमाणे पाणी ॲड करूया। 1 ग्लास भरून मी पाणी ॲड केलं आहे। हे कोलंबीचं कालवण आहे ना थोडं पातळच असतं आमचं। व्यवस्थित मिक्स करून घेऊया आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहे। टोमॅटो घातलाय पण अगदी 2च टापं कोकमाची पण मी ह्या कोलंबीमध्ये घालते। आता उकळी काढून घेणार आहोत आपण। कालवणाला पण छान उकळी आली आहे। एकदा व्यवस्थित मिक्स करून घेते। आता ह्याच्यावर आपण झाकण ठेवणार आहोत। गॅसची फ्लेम लो टू मीडियम वर ठेवायची आहे आणि झाकणावर पाणी ठेवून कोलंबी आणि बटाट शिजवून घ्यायचे। 7 ते 8 मिनिटांसाठी तरी आपण हे कालवण असं शिजवून घेणार आहोत। सुंदर असं आपलं कोलंबीचं कालवण तयार झालं। बटाट पण बघा अगदी व्यवस्थित शिजलं गेलंय। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। थोडीशी कोथिंबीर आपण ॲड करूया आणि झटपट असं आपलं हे कोलंबीचं कालवण तयार झालं आहे। उकळी आली आहे ह्याला छानशी। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि तयार झालेलं हे कोलंबीचं कालवण आपण बाजूला ठेवूया। नंतर सर्व डिशेस आपल्या तयार झाल्या का आपण सर्व करणार आहोत। प्रॉन्स थालीतलं कोलंबीचं कालवण तयार झाल्यावर आता आपण प्रॉन्स मसाला बनवणार आहोत। त्यासाठी 20 ते 25 या कोलंब्या स्वच्छ साफ करून घेतल्यात। पूर्ण ह्याचा आपण साल काढून घ्यायचं आहे। आता लगेचच रेसिपी बनवायला सुरुवात करूया। प्रॉन्स मसाला बनवण्यासाठी आपण गॅसवर हा पॅन गरम करत ठेवला आहे। ह्याच्यात 3 टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत। तेल पण छान गरम झालं। आता फोडणीला आपण कांदा घालूया। 1 मोठ्या साईजचा कांदा बारीक चिरून घेतला आहे। त्याच्यासोबतच 1 हिरवी मिरची देखील आपण चिरून घेतली आहे। कांदा तेलावर थोडासा परतून घेते। कांदा आणि हिरवी मिरची परतून घेतली की 1 टेबलस्पून आपण आलं लसूण क्रश घेतलं आहे। क्रशच्या ऐवजी तुम्ही पेस्ट यूज केलीत तरी पण चालेल, पण मी नॉर्मली प्रॉन्स मसाला बनवण्यासाठी क्रशचाच वापर करते। आता झाकण ठेवून कांदा, आलं, लसूण आपण छान शिजवून घेणार आहोत।
2 मिनिटं झालेत, आपण झाकण ठेवून झाकण काढूया आता। हे बघा कांदा पण छान शिजला गेलाय। गॅसची फ्लेम आता मीडियमवर करते आणि कांदा छान परतून घेते। कांदा परतून घेतला की ह्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद, 1 चमचा हा घरचा आगरी कोळी मसाला आहे हा ऍड करते। हळद आणि मसाला कांद्यामध्ये छान आपण मिक्स करून घेऊया। मिक्स करून झालं की हा टोमॅटो, मोठ्या साईजचाच टोमॅटो घेतला आहे मी चिरून, हा ऍड करते। टोमॅटो देखील कांद्यासोबतच मीडियम फ्लेमवर मिक्स करून घ्यायचे आपल्याला। व्यवस्थित मिक्स करून झालं की आपण ह्याच्यामध्ये ह्या कोलंब्या ज्या साफ करून घेतल्या आहेत त्या ऍड करूया। कोलंब्यांसोबतच अगदी 2 कोकमाची टापं ऍड करते। आता व्यवस्थित कांदा टोमॅटो सोबत आपण कोलंब्या मिक्स करून घ्यायचे। हे बघा ह्या मसाल्यांमध्ये कोलंब्या छान आपण परतून घेतल्या आहेत। आता झाकण ठेवून एक 4 ते 5 मिनिटांसाठी वाफ काढून घेऊया। पाच ते 6 मिनिटं झालीत, झाकण काढून बघूया आपण। हे बघा पाणी किंवा मीठ न घालता आपण कसं व्यवस्थित ह्याची ग्रेव्ही आपली तयार झाली आहे। आता व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मी आता हायवर करून घेते। मिक्स करून झालं की चवीप्रमाणे मीठ ऍड करणार आहोत आणि हाय फ्लेमवरच ह्याला छान आपण असं ना परतून घ्यायचं आहे, म्हणजे तेल पण छान सुटते आणि कोलंब्यांना थोडी हाय फ्लेम अशी वाफ येते। सुंदर असा प्रॉन्स मसाला पण आपला झटपट तयार झाला। आता थोडीशी कोथिंबीर ऍड करून गार्निश करून घेऊया। गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते। आता आपण प्रॉन्सचा ठेचा बनवणार आहोत। प्रॉन्सचा ठेचा बनवण्यासाठी गॅसवर आपण हा तवा गरम करत ठेवला आहे। अगदी चमचाभरच तेल घेते तव्यामध्ये आणि हे बघा ठेच्यासाठी आपण एक 10 ते 12 अशा कोलंब्या स्वच्छ साफ करून घेतल्या आहेत। तेल पण छान गरम झालं। आता ह्या तेलामध्ये मिरची आणि लसूण, जसं आपण मिरचीचा ठेचा करतो ना तसंच हा कोलंबीचा ठेचा, ह्याचा पूर्ण व्हिडिओ देखील मी वेगळा अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन। आता लसूण आणि मिरची तेलावर आपल्याला छान परतून घ्यायची आहे, त्याचा कलर बदलेपर्यंत। लसूण आणि मिरचीचा कलर चेंज होत आला का ह्याच्यामध्ये आलं घालणार आहोत। आल्याचा 1 इंच एवढा तुकडा घेतलाय आणि ही कोथिंबीर पण घालूया। गॅसची फ्लेम मी आता हाय करते। हाय फ्लेमवर फक्त एक अर्ध्या ते 1 मिनिटासाठी हे परतून घ्यायचे। तुम्ही बघू शकता लगेचच कोथिंबीर पण मऊ पडली। आता गॅसची फ्लेम स्विच ऑफ करूया आणि आता हा ठेचा मी खलबत्त्यामध्ये बारीक करून घेते। हे बघा ठेच्यासाठी आपण ज्या वस्तू तळून घेतलेल्या त्या थोड्या गार झाल्या आहेत। आता या खलबत्त्यामध्ये मी व्यवस्थित ह्याचा ठेचा तयार करून घेते। हे बघा छानसा आपण ठेचा पण तयार करून घेतला आहे। आता लगेचच प्रॉन्स ठेचा बनवायला सुरुवात करूया। प्रॉन्स ठेचा बनवण्यासाठी ज्या तव्यामध्ये आपण मिरची लसूण वगैरे परतून घेतलेलं तेलावर तोच तवा ठेवला आहे। 1 टेबलस्पून एवढं आपण तेल घेणार आहोत। हे बघा तेल पण छान गरम झालं आहे। आता ह्याच्यामध्ये अगदी छोटासा म्हणजे अर्धा कांदा घेतला आहे किंवा 2 चमचे एवढा आपण कांदा घेणार आहोत। कांदा तेलावर थोडासा परतून घ्यायचा आहे। परतून झाला की आपण हा जो ठेचा तयार करून घेतलेला तो ऍड करूया। ठेचा देखील कांद्यासोबतच व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। गॅसची फ्लेम आता मी लोवर करते।
ठेचा परतून झाला की अगदी पाव चमचाच हळद घालणार आहोत। हळद देखील ह्या ठेच्यासोबतच परतून घ्यायची आपल्याला। हळद परतून झाली की ह्या 10 ते 12 कोलंब्या ज्या आपण स्वच्छ धुवून घेतल्या त्या ॲड करूया। व्यवस्थित ह्या ठेच्यामध्ये आपल्याला त्याला परतून घ्यायचं आहे। गॅसची फ्लेम मी मीडियमवर ठेवली आहे। ठेच्याला एक छानसं टेस्ट येण्याकरता आपण हा गरम मसाला ॲड करणार आहोत। हा गरम मसाला पण मी घरीच बनवलेला आहे आणि ह्याचा व्हिडिओ ऑलरेडी मी अपलोड केला आहे, तुम्ही बघू शकता माझ्या चॅनलवर जाऊन। नंतर चवीप्रमाणे मीठ, चमचाभर लिंबाचा रस ॲड करणार आहोत। आता गॅसची फ्लेम मीडियमवर करते आणि ठेचा छान आपल्याला शिजवून घ्यायचा आहे। 2 ते 3 मिनिटांसाठी ह्या कोलब्यांवर आपण झाकण ठेवूया, म्हणजे कोलब्या पण शिजतील आणि ठेचा आपला तयार होईल। गॅसची फ्लेम मी लोवरच ठेवते। 2 ते 3 मिनिटं झाले आपण झाकण ठेवलेलं आहे ठेच्यावर। आता झाकण काढून घेते, व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे बघा, कोलब्या शिजायला काही जास्त वेळ लागत नाही, 2 ते 3 मिनिटातच त्या शिजल्या जातात। आता ह्याच्यामध्ये मूठभर कोथिंबीर ॲड करते आणि हाय फ्लेमवर ह्याला छान आपण परतून घेऊया। सुंदर असा आपला हा कोलंबीचा ठेचा तयार झाला आहे। आता हा तयार झालेला ठेचा देखील बाजूला ठेवणार आहोत आणि आता कोलंबी फ्राय करणार आहोत। प्रॉन्स फ्राय बनवण्यासाठी आपण ह्या 10 ते 12 मोठ्या कोलंब्या घेतल्या आहेत। ह्याच्यामध्ये अर्धा लिंब असा स्क्वीज करून घेऊया। नंतर ह्याच्यामध्ये चवीप्रमाणे मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा आपला हा घरचाच आगरी कोळी मसाला आहे, पाव चमचा चाट मसाला, 1 चमचा आलं लसूण मिरची पेस्ट आहे। आता व्यवस्थित ह्या कोलंब्यांना आपल्याला मॅरिनेट करून घ्यायचे। हे बघा, कोलंब्या व्यवस्थित आपण मॅरिनेट केल्या आहेत। 10 मिनिटाकरता अशाच हे आपण रेस्ट करायला ठेवूया। 10 मिनिटं झालेत, ह्या कोलंब्या आपण मॅरिनेट करून रेस्ट करायला ठेवल्या होत्या। आता आपण एक अंड आहे ना असं व्यवस्थित फेटून घेतलं आहे। नंतर कोट करण्यासाठी मी हे ब्रेड क्रम्स घेतलेत। आपला नॉर्मल सँडविचचा ब्रेड असतो ना, तो टोस्ट करून मिक्सरला बारीक करून घेतला आहे। तुम्ही ब्रेड क्रम्सच्या ऐवजी रवा वापरला तरी चालू शकेल। आता आपण ह्या मॅरिनेट केलेल्या कोलंब्या ह्या अंड्यामध्ये डिप करूया। डिप केल्यानंतर हे जे ब्रेड क्रम्स आहेत ना ह्याच्यामध्ये व्यवस्थित घोळून घ्यायचे आणि जास्त वेळ जर या कोलंब्या आपल्याला ना क्रिस्पी ठेवायच्या असतील तर ह्याला डबल कोटिंग करायची आहे। पुन्हा आपण या अंड्यामध्ये डिप करून पुन्हा ह्याला व्यवस्थित ब्रेड क्रम्सनी कोट करून घेणार आहोत, म्हणजे ह्या तळल्या न का खूप जास्त वेळ व्यवस्थित क्रिस्पीच राहतात। अशा पद्धतीने एक एक करून सर्व कोलंब्या मी मॅरिनेट केलेल्या आहेत त्या डिप करते अंड्यामध्ये आणि नंतर ब्रेड क्रम्समध्ये कोट करून घेणार आहे। हे बघा, सर्व कोलंब्या आपण व्यवस्थित कोट करून घेतल्या आहेत। आता लगेचच तळायला सुरुवात करूया। तेल पण आपण छान गरम करून घेतलं आहे। गॅसची फ्लेम मी आता मीडियमवर ठेवते आणि हे कोट केलेल्या कोलंब्या आपण तेलावर सोडणार आहोत। ह्या तुम्ही डीप फ्राय, शॅलो फ्राय वगैरे करू शकता। एक ते 1.5 मिनिटासाठी एक बाजू मीडियम फ्लेमवर आपण व्यवस्थित फ्राय करून घ्यायची आहे ह्याची। अगदी मिनिटभरच झाला आहे। आता एक एक करून हे प्रॉन्स आहेत ना पलटून घेऊया। तुम्ही बघू शकता तेल व्यवस्थित गरम केल्यामुळे झटपट अशा आपल्या ह्या कोलंब्या एका बाजूनी तळून देखील झाल्या आहेत। आता दुसरी बाजू देखील मी अशीच फ्राय करून घेते 1 मिनिटभरासाठी। आणखी मिनिटभर झाला। आता पुन्हा ह्या कोलंब्या मी तुम्हाला पलटून दाखवते। हे बघा, अगदी व्यवस्थित मागची बाजू देखील तळून झाली आहे।
आता ह्या तळून झालेल्या कोलब्या आपण काढून घेऊया। काढताना मात्र गॅसची फ्लेम मी हायवर केली आहे, म्हणजे जास्त ना त्या ऑइली होत नाहीत। तेल व्यवस्थित निथळून घ्यायचं आहे। हे बघा, सुंदर अगदी हॉटेलसारख्या ह्या आपल्या कोलब्या फ्राय करून झाल्या आहेत। आता उरलेल्या कोलब्या देखील अशाच फ्राय करून घेऊया। तुम्ही बघू शकता थोड्या थोड्या करून सर्व कोलब्या आपल्या फ्राय करून झाल्या आहेत। आता लगेचच आपण प्रॉन्स थाली वाढायला सुरुवात करूया। तुम्ही बघू शकता प्रॉन्स थालीसाठी आपलं सुंदर असं हे कोलंबीचं कालवण तयार झालेलं आहे। नंतर प्रॉन्स मसाला पण अगदी व्यवस्थित तयार झाला। प्रॉन्स फ्राय एकदम क्रिस्पी झाले आहेत आणि हा प्रॉन्सचा ठेचा आहे। आता हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत। सर्वात आधी हा कोलंबीचा रसा आपण वाढून घेऊया। तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कमी वाटणातला आमच्या आगरी कोळी पद्धतीचा हा कोलंबीचा रसा तयार झाला आहे। नंतर ह्याच्यामध्ये आपण प्रॉन्स मसाला वाढणार आहोत। प्रॉन्स मसाला वाढून झाला की आपण हा प्रॉन्सचा ठेचा जो तयार केला आहे तो वाढून घेऊया। तुम्ही बघू शकता जेवढा सुंदर कलर ह्या प्रॉन्स ठेच्याचा आहे ना, तेवढाच टेस्टला पण अगदी सुरेख लागतो। तुम्हाला पण जर मी बनवलेला हा प्रॉन्स थालीची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी ही प्रॉन्स थाली घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेली ही प्रॉन्स थाली कशी झाली आहे ती। तुम्हाला जर मी बनवलेल्या ह्या प्रॉन्स थालीचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा। थँक यू फॉर वॉचिंग माय व्हिडिओ।